मोरया मोरयाच्या गजरात ब्रेस्तारा गोंयकारांनी 21 दिसांच्या बाप्पाचे विसर्जन केले. पळयात निर्लाच्या 21 दिसाच्या गणरायाची विसर्जन मिरवणूक. RDX ब्युरो रिपोर्ट. गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना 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 गजानना गजवदना गजानना गजवदना गजानना गजवदना गजानना गजवदना गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना गजानना गजानना पार्वतीचा नंदना मोरया गजानना गजवदना हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी हेची मागणे जन्मोजन्मी घडो तुझी सेवा रे देवा घडो तुझी सेवा देवा घडो तुझी सेवा रे देवा घडो तुझी सेवा गौरीचा नंदना मोरया गजानना गजवदना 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 हळू हळू चला मुखाने मोरया बोला मार्गे हळू हळू चला मुखाने मोरया बोला मार्गे हळू हळू चला मुखाने मोरया बोला मार्गे हळू हळू चला मुखाने मोरया बोला पायी हळू हळू चला मुखाने गजानन बोला पायी हळू हळू चला मुखाने गजानन बोला पायी हळू हळू चला मुखाने गजानन बोला